Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. मांद्रे मतदारसंघातल्या आमचे जे सिनियर सिटीजन जे असतात ते सिनियर सिटीजन जे कार्ड असतात ते कार्डाच्या माध्यमातून सिनियर सिटीजन या नात्यान काहीतरी कदंबा बशीसारखे कन्सेशन, रेल्वे कन्सेशन, बँकेन रेट ऑफ इंटरेस्ट डिपॉझिट असले 1% जास्त, लोन असले 1% कमी, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या सवलती आहात. ह्या सवलती आमचे जे सिनियर सिटीजन ज्यांनी 60 वर्सां कंप्लीट केल्यात हेका एक कार्ड म्हणजे 70 सिनियर सिटीजन 70 कार्डां आज वितरीत जातले. प्रत्येक बुथाचे जे माझे कार्यकर्ते बऱ्यापैकी टीम आहात आणि ते सोदून काढतात, ऑफिसान येतात, फॉर्मां भरतात, ऑफिसान फॉर्मां भरलेली सोशल डिपार्टमेंट ऑफिसान पावप, बेगीतल्या बेगीन ती रेडी करून घेवप आणि त्या बेनिफिशियल जे आसात तेंचे पर्यंत ती आमी पावयतात.